जेवी महिन भावनं सकाळी लवकर उठलं पाहिजे सकाळी लवकर उठण्याने आपलं आरोग्य चांगलं राहते सकाळी उठल्याने आपल्याला उत्साह राहतो तरतरी राहते पूर्ण दिवस आनंदात जातो हे आपण पहिलेपासून ऐकतच आलेलो आहो आणि त्या प्रकारे बरेच लोक करतात पण आणि या गोष्टीमध्ये सगळ्यात पुढे म्हटलं तर आणखी वयस्कर मंडळी ह्या गोष्टी आणखी चांगल्याच रीतीनं पाळतात हे जेवढं खरं असलं तेवढं तरी आत म्हणजे आता वा काळ बदलत आहे तसं सगळंच वातावरणच चेंज होत आहे तर त्या यानं आपण हे थोडं बदलायला पाहिजे आणि का बदलायला पाहिजे हे आपण आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया जेणेकरून आपल्याला या गोष्टी जे फायदा व्या तो फायदा घेन जे नुकसान होता से आप हाँ नमस्कार दोस्तों आप सभी को सप्रेम वंदन दोस्तों आजकल ठंड बहुत पड़ रही है और ठंड में ही हार्ट अटैक और पैरालिसिस अर्थात लकवा के पेशेंट ज़्यादा आते हैं आप जानते हैं क्यों क्योंकि मैं आपको इसके पीछे का फिजिक्स बताता हूँ इसके पीछे एक भौतिक विज्ञान ये है कि गर्मी में कोई भी चीज़ फैलती है और ठंड में कोई भी चीज़ सिकुड़ती है जैसे पानी आप देखिए पानी गर्मी में भाप बनकर फैलता है और वही पानी ठंड में बर्फ़ बनकर सिकुड़ता है उसी तरह हमारे शरीर में जो खून की नसें रहती है ये गर्मी में फैलती हैं तो इसके अंदर जो ब्लड रहता है नसों में जो ब्लड सर्कुलेट होते रहता है उस ब्लड के ऊपर नसों का प्रेशर कम हो जाता है लेकिन ठंड में हमारी खून की नसें सिकुड़ती हैं तो इन नसों के अंदर बहने वाले खून में प्रेशर बढ़ जाता है अर्थात ब्लड प्रेशर बढ़ जाता है तो ठंड में ब्लड प्रेशर बढ़ने से ब्रेन हेमरेज की या हार्ट अटैक होने की शिकायत बढ़ती है अक्सर हम सुनते हैं कि अमुक बंदा सुबह तीन बजे सुबह चार बजे या सुबह पाँच बजे उठा वॉशरूम गया यूरिनल के लिए और बहुत दिन बहुत देर तक वापस नहीं आया हमने जाकर देखा तो बेहोश पड़ा था या घिघिया रहा था या मिमिया रहा था उठ नहीं पा रहा था उसका एक हाथ और एक पैर कमज़ोर हो गया या किसी को यदि ज़्यादा जोर काटे का अटैक आता है तो वो भगवान को प्यारा हो जाता है ये अक्सर कहानी रहती है खास करके वृद्ध लोगों में तो इसका इलाज क्या है इससे बचाव क्या है दोस्तों कुछ पॉइंट्स मैं आपको बताता हूँ जो आपको ध्यान रखना है वृद्ध लोगों ने खास करके जो 50 55 के ऊपर के हैं उन्होंने सुबह 8 बजे के पहले बिस्तर और रजाई से बाहर नहीं निकलना चाहिए अगर उन्हें मॉर्निंग वॉक का शौक है तो ऐसे लोगों ने मॉर्निंग वॉक को इवनिंग वॉक में बदलना चाहिए शाम को 4:30 से 5:30 के बीच में इवनिंग वॉक करिए मॉर्निंग वॉक छोड़ दीजिए तर नक्कीच आपण या हिवाळ्यात आणि ही जी आता एक वेगळी थंडी आहे या थंडीमध्ये आपण सगळ्यांनी सांभाळून राहणं गरजेचं आहे सोबत व्हायरसचा प्रकार आहे म्हणून म्हणत आहे माहीत नाही आता जे नाही ते आपल्या कानावर येते खरं काय खोटं काय जाणे पण तरी कशाला आपण रिक्स घ्यायची तर त्याच ज्या सवयी आहेत सकाळी बाहेर फिरायला जायच्या त्यात थोड्या थांब किंवा मग उशिरा जर गेलं तर बरं होते तसंच साहेबांनी सांगितलंच आहे की सकाळच्या ऐवजी मग तुम्ही सायंकाळच्या वेळी जा तर ते पण बेस्टच आहे किंवा मग वेळ जर राहील आपल्याकडं खूप म्हणजे घाई असं कोणती एमर्जन्सी काम नाही राहिलं तर आरामाने चहा पाणी घेऊन मग नंतर फिरायला गेलं तरी फरक नाही पडत पण अशा प्रकारच्या आपण आपली तब्येत सांभाळून स्वतःला सांभाळून ह्या हिवाळ्यामध्ये सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे जय भीम